वेबसाइट एवढा अवघड आहे बघा. त्या ब्राह्मण काकाला विचारलं, काका कशावर बसून आली? आता बघा एवढ्या गाड्या येतात, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, अनेक गाडीचे नाव आहे, एकही गाड्या बसून येत नाही. कशा बसून येते घुबडा? बर तिच्याकडे पाहायला गेलं तर बघ ती कुठं उत्तरेकडे जाते, कुठं पश्चिमेकडे, इकडे बघती इकडे जाते, कधीचा आव वेळच कळतो. आणि या माता मरण काय केलं, पाटण खाजवायला सुरुवात केली. जशी पाटण खाजवायला सुरुवात केली, लागली माता मावळ्याची लाईन काय करायला, पाटण खाजवायला. काय सांगते मी परंपरा, तेवढ्या गावामध्ये नवीन सून झाली आली होती बया. आपल्याला तरी काय करायचं, गावगावची परंपरा आहे, कशाला या गावकऱ्यांकरता बाजूला सरकायचं, आपण वेगळं कशाला पडायचं म्हणे. चला पाट तर खाजवायची, दुसरं तर काय करायचं नाही म्हणे. ती पण बाईकी नवीनच पुरी घेता, दोनच महिनेचं लग्न त्या खांबापाशी पाट खाजवण्याकरता गेली. बघता काय, हिनं जशी पाट लावली त्या खांबाला खाजवायला सुरुवात केली, तेवढ्या 440 करंट उतरला मिळली ना माझ्याकडे. काय म्हणजे ही काय परंपरा आहे का? नाही माझ्या, पण ही आपल्या सत्तेची सुंदर परंपरा आहे. बघा आपल्या लहान मुलांना सांगता येतंय, जर एखादी सत्तेमध्ये काय अडचण आली आणि सत्ताच होत नसेल तर आपल्या तुमच्या मुलांना सांगता येतंय, बघा आम्ही 17 वर्ष झालं जपलेलं आहे आणि तुमच्याच्या होत नाही का, बघा काहीतरी करा. काय आहे आपली ही परंपरा आहे, मग ही जगली पाहिजे विठ्ठला. बाबा हे जर लागली तर माणूस कुठं पडायलाय आणि नाही कीर्तन करा म्हणजे काय झालं, एवढी महाराज मंडळी वाढली. बरोबर का नाही? बघा हरीचा दास म्हणावं कोणाला खूप मोठा प्रश्न आहे. कारण बघा आता हरीचा दास म्हणावं कोणाला, आपल्या भाषेमध्ये जो कीर्तनाची सुरुवात झाल्या झाल्या कीर्तनामध्ये येतो, रामकृष्ण हरीला रामकृष्ण हरी ऐकवतो, रूप पाहता ऐकवतो, चाल होत येतो, महाराजांनी हसवलं की हसतो, रडवलं की रडतो, एखादा भाविक होण्याचा प्रसंग सांगितला की भाविकही होतो, ज्ञानेश्वर माऊली होत येतो आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम झालं की मंडपाच्या बाहेर जातो, एक चांगली चप्पल बघतो आणि पायात घालून घरी जातो. याला हरीचा दास म्हणावं का? नाही माहिती. बघा एके ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्हा हरीचा दासा काही भय नाही. जे हरीचे दास आहेत, महाराज म्हणतात हरीच्या दासाला या तीनही लोकांमध्ये भय नाही. बघा तसं पाहायला गेलं अहो भीती नाही असा देव नाही आणि भीती नाही असा जीव नाही. देवालाही भीती आहे आणि देवा जीवालाही भीती आहे. आता तुम्ही म्हणता महाराज जीवाला भीती आहे हे खरं आहे, अहो पण देवाला भीती, हो देवालाही भीती आहे. बघा कागदाचा देव केला, कागदाचा देव, कागदाचा देव केला त्याला वाऱ्याची भीती आहे का नाही? लाकडाचा देव केला त्याला आगीची भीती आहे. अहो सोन्याचा देव केला त्याला चोराची भीती आहे. आणि लोखंडाचा देव केला त्याला प्लास्टिकवाले भांगरवाले त्याला भांगरवाल्याची भीती आहे का? अहो जीवालाही भीती आहे आणि देवालाही भीती आहे. देवाला कोणती भीती आहे आणि जीवाला कोणती भीती आहे? बघा जीवाला भीती आहे. आम्ही कीर्तनला जात असतो बाबा, आता कीर्तनला गेल्यानंतर आता आज एखादस होती, आज काय आपलं खिचडी वगैरे असते नाही का? पण एखादस नसली तर पंचपक्वानाचं ताट असतं नाही का? गुलाबजामुन, बासुंदी, रबडी, श्रीखंड अनेक पदार्थ असतात नाही का? पंचपक्वानाचं ताट असं फुल भरून होतं आणि मग आम्हाला ताट वाढलं की आम्ही नव्हतो त्या घरस्थला, अहो शेट बसा तुम्ही जेवायला, ते म्हणतात नाही नाही महाराज तुम्ही जेवा, अहो बसा. तेवढ्यामध्ये आतमधून घर ग्रह मंडळाचा आवाज येतो, अहो बसा महाराजांसोबत कवा तरी नाही का? आता हाय का माणसं म्हणल्यानंतर ऐकावं लागतं का? माणूस कुणाचं हे ऐकणार नाही पण बायकोचं ऐकावंच लागतं नाही का? मग बायकोचा ग्रह म्हणून जेवण्याकरता आमच्या शेजारी बसतात.
बघा आमच्या ताटामध्ये पंच पक्वान असतात आणि त्यांच्या ताटामध्ये पाहिलं गेलं तर काय असतं ताक आणि भाकर. त्यांना म्हणून शेठ आम्हाला एवढं सुंदर ताट भरलं तुमच्या ताटामध्ये ताक आणि भाकर. ते म्हणले त्याचं काय महाराज डॉक्टरने मला सांगितलं मरेपर्यंत गोड खायचं नाही. जीवाला भीती आहे अहो याच्या पुढे जाऊन सांगतो अजून जीवाला भीती आहे. बघा एक ना एक दिवस तो काळ येणार आणि तुम्हा आम्हाला घेऊन जाणार. कारण महाराज म्हणतात देह जाणार जाणार यासी काळोबा जाणार. कारण एक ना एक दिवस काळ येणार आणि तुम्हा आम्हाला घेऊन जाणार. तो काळ तुमची आमची वाट पाहत आहे. किती वाट पाहत आहे तर महाराज म्हणतात घडोघडी काळ वाट याची पाहे अजूनही किती आहे अवकाश. तो काळ मात्र मायबापानं तुमची आमची वाट पाहतो. म्हणून काय केलं पाहिजे तर त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे. त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं पाहिजे. कारण माणूस जन्माला आला कि कोण वाट पाहतो काळ. कारण महाराज म्हणतात हे जन्मा आले बाळ त्याची वाट पाहे काळ त्याची वाट पाहे काळ त्याची वाट पाहे काळ जन्मा आले बाळ त्याची वाट पाहे काळ त्याची वाट पाहे काळ आणि महाराज लोक घरी आल्यानंतर प्रत्येक जण म्हणायचं आई राम कृष्ण हरी
आई रामकृष्ण हरी, पण आईच्या तोंडातून काय रामकृष्ण हरी येत नव्हतं. रामकृष्ण हरी आई म्हणलं की आई म्हणायची वेलकम वेलकम वेलकम. पोरं म्हणले आता करावं काय बाबा. आईला रामकृष्ण हरी म्हणलं की आई काय म्हणते वेलकम वेलकम. म्हणजे काय करा या आतमध्ये काय करा बाबा. आई काय रामकृष्ण हरी म्हणे. जेवण वगैरे मस्त झाले. आता जेवण झाल्यानंतर आता पोराने ठरवलं बघा म्हणजे जाताना तरी आईला म्हणा आई जेवण खूप छान झालं जय हरी आई देव जेवण खूप छान झालं आई जय हरी. महाराज मुली म्हणले बघा आता काय तुमच्या आईला जय हरी नाही रामकृष्ण का. आम्ही अपमान करते रामकृष्ण हरी म्हणलं की वेलकम म्हणते वेलकम म्हणते. आता काय तुमच्या आईला जय हरी आम्ही करा काय म्हणे. आळंदीत पर्यंत आलो आणि जय हरी घातल्यानंतर म्हातारी वेलकम म्हणते म्हणले. आता कराव काय तरी म्हणले बाबा हात जोडले पोरांनी बघा आमच्या करता आपण सप्त्याला सोबत फिरत असतो म्हणे. माझ्या करता रामकृष्णाने तुम्हाला मानवत लागेल तर तेवढं माझ्यासाठी करा बाबा करा बाबा म्हणल्यानंतर बरं म्हणजे महाराज तुमच्या मला आम्ही करतो. आता जेवण सुंदर झालं आणि प्रत्येक जण म्हणत होता आई जेवण खूप सुंदर झालं रामकृष्ण हरी आई जेवण खूप सुंदर झालं रामकृष्ण हरी. मात्र आता आई वेलकम म्हणत नव्हती रामकृष्ण हरी म्हणायची नाही आता आई म्हणायची आई रामकृष्ण हरी. आई म्हणजे आता रामकृष्ण हरी नाही मग आता गो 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 म्हणजे जा जा म्हणायची. म्हणजे देवाचं नाव घेतलं का नाही. आता काय करावं 10-15 हजार रुपये खर्च झाला तरी म्हातारी काय देवाचं नाव घेत नाही. मग आता काय केलं पाहिजे. काय झालं म्हातारी बघता बघता खाटाव जशी खाटाव पडली गावामध्ये भजन चालू होत असत मंदिरावर जिवंत असताना चौकात जाऊन खांद्यावर म्हातारी आणि मंदिरापाशी आणली. आता याला आपण आता मंदिर म्हणतो पण हे पहिले जुने लोक काय म्हणायची देऊळ. मग म्हणले या देवळापाशी आणल्यानंतर म्हातारी निदान देऊळ तरी म्हणे म्हणजे देव तरी मुखामध्ये शब्द येईल. काय करा मग ती म्हातारी चौकात जाऊन आणली खाटा सुद्धा उतरून आणि मंदिरापाशी ठेवली. आतमध्ये भजन चालू होत बरं म्हणजे आई हे काय आई म्हणली कोणतं अग हे तुझ्या डोळ्या पुढे दिसायला जर ती म्हणजे बघा पोरांनो जिथं हे असतंय तिथं हे असतंय देवाचं नाव काय घेतलं आता काय करावं मंदिरापाशी आणले असते म्हातारी देऊळ म्हणत नाही आता काय करावं बरं म्हातारी गाभाऱ्या म्हणजे आता गाभाऱ्या ठेवून म्हणले निदान देवाला म्हटल्यानंतर ते आईला विचारलं आई हे काय आई निदान देव तरी म्हणे नाही गाभाऱ्यात गेली म्हातारी आणि कशी गाभाऱ्यामध्ये गेली बरं मग